अग्गे कोंकणी समाज बांधवांचं माझे नमस्कार। विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या ह्या एक यूट्यूब चॅनलच्या तर्फेसून तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत असा। ह्या एक भूमींत जन्म घेतलेल्या प्रति एक मनुष्यस्व एक नाहीतर एक हव्यास असच। त्या साहित्य, संगीत, यक्षगान, नाटक, समाजसेवा, शैक्षणिक, राजकीय असे एकुकल्यांचं एक एक क्षेत्रांत अभिरुची। त्यांतच आसक्ती असन ते पुढे हव्यास होऊन त्या हव्यासांत विविध साधने करून नाव पावले मस्त जण आमच्या समाजांत दिसनेंतच। थोडे जण त्यांच्या हव्यासात उद्योग करून असला तर थोडे जण विंगड उद्योग करीत त्याच्या वट्टच हव्यास वृद्धी करीत त्यांत काहीतरी साधने करीत जाणतस। असले एक अद्भुत व्यक्तित्व असंचे एक पाहुणे आज आमच्या ह्या स्टुडिओंत उपस्थित असत। वृत्तींत एक इंजिनियर होऊन रेल्वे इलाक्यांत मस्त वर्ष उद्योग करीत असलं तर बाल्यसून आयिल्ल्या हव्यास यक्षगान। ह्या हव्यास इतल्या वर्षासून बेळसन घेऊन आता निवृत्ती जीवनांत साधनेचे मेरू शिखर पावल्या ह्या व्यक्तींचं आमच्या वीक्षक बांधवांच परिचय करून देवले मस्त संतोष होत असा। श्री रघुनाथ नायक हे आज आमचे साधक होऊन आमच्या समोर उपस्थित असत। त्यास आमच्या ह्या विश्व कोंकणी केंद्र मंगळूरू लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलच्या तर्फेसून आणि समस्त कोंकणी बांधवांच्या तर्फेसून स्वागत करत असा। नमस्कार। नमस्कार। यक्षगान कलारंगांत मस्त साधने केल्याचे ಒಟ್ಟೊಟ್ಟು विंगड विंगड हव्यास बेळसन घेऊन आयिल्ले तुमच्या बहुमुख प्रतिभे आणि त्यांत तुम्ही केलेल्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ आमच्या समाज बांधवांचं परिचय करून देऊन आधी तुमचे बाल्य आणि बाल्याचे शिक्षणाच्या ಬಗ್ಗೆ आमच्या वीक्षक बांधवांचं थोडे परिचय करून देतात। आजचे हे विश्व कोंकणी केंद्रांत दोन बॉल बोलाले भारी एक संतोष होत असा। मगे अग्ग्यांचो एक मकर संक्रांतीच्या शुभाशय सांगत माझा परिचय करत असा। मी उपदुल्ला ಕಾರ್ಕಳ ತಾಲೂಕುच्या ಎಣ್ಣೆಹೊಳೆ ಪಿಜತ್ಮಾರ್ म्हणून थई 1967 उपदुल्ला मी माझे प्राथमिक शिक्षण सरकारी हिरिया प्राथमिक शाले ಎಣ್ಣೆಹೊಳೆ थई केले। त्याच्यानंतर माझे हायस्कूल 3 वर्ष ज्योती हायस्कूल अजकारू मगे भुवनेंद्र कॉलेजिंत माझे PU शिक्षण केलंय। तसेच मी त्या माझ्या बाल्य अवस्थेंत 7ನೇ क्लासांत मी यक्षगान शिकाले एन्नोळा देवस्थानांत एक अवकाश गावलाय। त्यांत माझ्या यक्षगानाचे हव्यास काय होत्या त्या प्रवृत्ती पुढे हाडले एक अवकाश ते सदुपयोग करू घेऊन अजून मी त्या यक्षगानाच्या फील्डांत असा। मग तुमचे पुढले शिक्षण काही झालं? माझे PU नंतर माझे डिग्री इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स ह्यांत मी आतिचुंचनगिरी इन्स्टिट्यूट चिಕ್ಕಮಗಳೂರು थंय केले। डिग्री केल्यापर्यंत मगे 1991 मी जॉबास जॉईन झाला। 91 माझ्या डिग्री झाल्या। 91 मी कोंकण रेल्वे जॉबास जॉईन झाला। रेल्वे इलाक्यात तुम्ही 7ನೇ क्लास असून एक यक्षगानाच्या तरबेती घेतल्या असतात म्हणून सांगले। एन्नहोळे माले ऐकल्या मट्टाच आधीपासून एक विविध कलेस आस्पद देत असा, अवकाश देत असा त्या एक देवीच्या क्षेत्रांत थई मस्त यक्षगान कलाविद एक जन्मात आलेले असं। 7ನೇ क्लासात शिकले ह्या यक्षगानाचे तुम्हाला सद्दी पुढे शिकले गुरु कोण? मी 7ನೇ क्लासांत असताना 7ನೇ क्लासांत असताना थई देवळांतले वेदमूर्ती श्री श्रीनिवास भट आणि यर्लपाडीचे महाबलमारू श्री वामन नायक आता दोघले नायसत त्यांनी थई क्लास सुरू केले। थंय क्लास सुरू करताना आधी पेडूर मेळंत असले हेपळा श्रीनिवास नायक म्हणून मधलेगार बेळिंद तिम्मप्प नायक उप्पूर ह्यांच्या समकालीन त्यांनी क्लास सुरू करता म्हणून एकदी आमच्या अम्माले असत गावला ते सांगले। तर आमच्या अम्माले ते यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ मस्त अतीवदल्ले एक आसक्ती होते आणि ಕೆಲವಗೆ प्रसंगाचे त्यास विद्याभ्यास नाही अक्षराभ्यास नाही ಕೆಲವು प्रसंगाचे पद्य तीच बायपट सांगत तिथले तेच यक्षगानाचे एक आसक्ती होते। तेन मला त्याचा थई यक्षगानच घडलं। माझे मूल गुरु ते एन्नेवळेचे वेदमूर्ती श्रीनिवास भट आणि वामन नायक महाबलमार। अम्माच्या प्रोत्साहाने यक्षगानास शिकले सारल। तुमच्या अम्मा बाबाच्या ಬಗ್ಗೆ थोड्या विषयाने तुमच्या
भाऊ बहीण त्यांच्या ಬಗ್ಗೆ थोड्या विषय आमचे बाबा ಮಂಜುನಾಥ್ ನಾಯಕ್ म्हणून कृषिक ಅದಕ್ಲೆ कृषीचे पावड असेल ते कृषी करून आणते. अम्मा सुशीला नायक म्हणून. बाबांचं थोडा विद्याभ्यास होते म्हणजे प्राथमिक शिक्षणाचे. मग आम्हाला विद्याभ्यास नाही. आम्ही 7 जण भाऊ, आम्हाला बहिणी नाही. होय, आम्ही 7 जण भाऊ होतो. मी लास्टच्या. मग आमच्या ह्यांत त्याचं बडतन तुम्हाला एक असा केटला बडतन होते म्हणून त्याचं पाठवरंचे भंग होते. तर मला काय म्हणते शिकायला म्हणते एक आसक्ती होते. मग आमच्या आम्हाला एकटं पुढे जाऊन म्हणजे एक मस्त तीव्र आसक्ती होते. तसं होऊन मला एक विद्याभ्यासान पुढे एक कारण अम्माच्या तड अम्माच्या आशीर्वाद, अम्माचा सपोर्ट. होय होय, त्यांचे एक विद्याभ्यास नाही तर होय एक तुम्ही लास्टचे पूत म्हटलं तर कडेचं पूत झाल्याने कडेचे पूत तरी थोडे शिके म्हणून त्यांनी हे केलं. आणि आमच्या भावानी त्यांनी अगेन मला एज्युकेशन हेल्प केलं. मग मी लोन काढून माझी डिग्री. भाव अगे काय करत ते एज्युकेशन फील्डात कोण ह्यादल्ले नाही. मग होटला अंत त्यांचं काम करून कृषी हंत तुमच्यासारखे यक्षगान नाटकांत काहीतरी नाही. रानपी लायक एकटे भाऊ माझे लायक रानपी. मग एकटे बॉम्बे ಅಂತ दखल्या कंपनीत होते. मग पुरा त्यांच्या दखल्या मट्टाचे काम करत असले. आता यक्षगान तुम्ही शिकत असं झालं तुम्हाला 91 तुम्ही कामात ಸೇರಲಾತ. तुमच्या एज्युकेशन इंजिनिअरिंग शिक्षण होईत असताना व तुम्ही यक्षगानांतगे अवकाश करूनचे अवकाश होते. होय, मी करीत होता. त्यादा एक ह्या सांगायला नंतर मी 1-2 एक्झाम सोडून यक्षगानात राहील. तिथले आसक्ती होते. मग तुम्ही रेल्वे इलाक्यांत ಸೇರಲ್ तर खै अगे काम केलं. मी 1991 ಆಗಸ್ಟ್ ಅಂತ ಗೋವಂತ ಸೇರಲ್ಲ. 5 ವರ್ಷ ಗೋವಂತ मी काम केलं कन्स्ट्रक्शन ಅಂತ. मग 96 ಅಂತ कारवार राहिला कोकण रेल्वे ಅಂತ. मग 96 कारवार येऊन कारवारचे ह्यांत 2001 सर कारवार ಅಂತ होतं. मग 2001 बॉम्बे गेला. त्याच्याप्रमाणे जम्मू काश्मीरच्या जवाहर टनल एक सुरंगाचे लाइटिंग अँड व्हेंटिलेशन ते रेनोव्हेट केलंय. म्हणजे त्याचे प्रोजेक्ट इन्चार्ज म्हणून मी काम केलं बॉम्बे हेड ऑफिस. त्याच्यानंतर मग तर मी कारवार मडगाव आयला. मग 2011-13 मग तर बॉम्बे गेला. मग माझा लास्ट स्ट्रेच 2019-21 सर मी कोकण रेल्वे विद्युतीकरणाचे मंगळूरसून कारवार सर प्रोजेक्ट इन्चार्ज होऊन त्या कंप्लीट केलं. एक खुशी माले भारी असं त्याच्यावर. रैल्वे इलाख्यांत तुम्ही चढावीत उत्तर कन्नड जिल्हे होय त्यात काम केलं. उत्तर कन्नड जिल्हे यक्षगान क्षेत्राचं मस्त एक बेंबल दिले आणि त्या एक तवर मने म्हटलं तर चूक होईना. ते आमचे मस्त यक्षगान कलाविद उत्तर कन्नड जिल्ह्याचेच असं. तसं असताना तुम्ही उत्तर कन्नड जिल्ह्यांत काम करीत असताना थई यक्षगानांत पात्रवैचनचे खेळंत पात्रवैचनचे काहीतरी अवकाश गाऊन त्यांत माझे थर्ड यक्षगानाचे कार्यक्षेत्र उत्तर कन्नडात कुमटा अंकोला कारवार ಹೊನ್ನಾವರ ಭಟ್ಕಳ हे ಅಂತ. ते कुमटा अंकोला मस्त पात्र केलस. मग आम्हाला मला आणि खुशी सांगाल तर ते कारवार ಅಂತ यक्षगानाचे थोडे परिसर उणे तिथले एक ह्या नाही. थई आम्ही ते ಕೆಲವಗೆ समान मनस्क ಒಟ್ಟवून एक यक्षगान ताळमधले कोट करून एक 10 वर्ष त्यांत मस्त कार्यक्रम दिला आम्ही. मग आम्ही कार्यक्रम दिला. मग थोरल्या ह्या सगळे बोलेन थई एक कार्यक्रम त्यांच्या ಮೂಲಕ देऊन यक्षगानाचे एक अभिवृद्धी करून प्रसार करून काम केलं. यांच्या सಣ್ಣ सेवे करण्याचे मला अवकाश गावचा. तुमच्या ह्या एक हव्यासंत तुम्ही काहीतरी क्लास करून फोर्शनचं यक्षगान तरबेती दिल्या असा. माझ्या डिग्री झाला कुठलेच एक थोड्या दिवस मी घारा होता. त्यात ते कारकळा जारकळा मुंडली म्हणून त्यांचे एक मला येऊन अप्रोच केले ना. ते एक क्लास करला म्हणून त्यात मला एक क्लास करून तिथले एक धैर्य नाही. त्या मी सांगलं नाही ना मी क्लास येऊन तुम्हाला शिकायसारखं नाही म्हणून त्यांनी शिकायला सांगायलाच मी त्यांचा क्लास केलाय. ते जुलै क्लास स्टार्ट करून डिसेंबर त्यांचा प्रोग्राम दिलाय. ते यक्षगान संघ सुमाರು 17 वर्षात हे कंटिन्यू होऊन चलत होते. मग खुशीचे काम सांगेल तर आता मी मागताना ते क्लास सुरू केला. बाकी माझ्या एक दोघा स्नेहितांचं घेऊन थई आता एक 40 पोर्सी थई शिकतो. निवृत्ती जीवनांतू तुमच्या हव्यासाचं अनेक थोडे होय होय आधी असं तुम्ही शिकल्यात तुम्ही काम केल्यात. आता उरलेले पुढल्या पिढीगे यक्षगान केंद्रांत यक्षगान क्षेत्रांत नाव पावलं त्यांनी एक त्याच्या यक्षगान शिक्षण घेवल्याव्या म्हणांचे एक आसक्तीने आता क्लास मागताना करीत असतात. होय होय. आणि कालच आम्ही एन्नोळे देवळांत क्लास सुरू केला. मी एक माझ्या दोस्ती प्रकाश म्हणून आम्ही दोघा गोट्टू होऊन थई कालच एक आणि एक क्लास थई सुरू केला एन्नोळे देवळांत आमच्या समाजाच्या. तुमचे श्रीमती तुम्ही दंपती दोघांवर रैल्वेंत असले म्हणांचे ऐकल्याचा. तुमच्या श्रीमतीच्या ಬಗ್ಗೆ
थोडे सांगायला वयता. माझे श्रीमती माझे स्फूर्ती होते ते माझे बाल्य स्नेहिते एण्णे ಒಳ್ಳೆ रामचंद्र भट यांचे अंडर डॉक्टर कस्तुरी म्हणून ते MBBS विद्याभ्यासाला पर्यंत आमच्या हिरियांनी वर्डाचे एक आम्हाला प्रपोजल दिले हाकेल्यानी ते एक आशीर्वादपूर्वक देवीचे महालक्ष्मीचे अनुग्रह यक्षगानांत तुम्हाला श्रीनिवास भटांच्या एक हे होते त्यांचं बरी असलं रामचंद्र भटांच्या अंडर ती त्यांचे रैल्वेंत वैद्याधिकारी MBBS करून मैसूर मेडिकल कॉलेज फ्री सीट आणि त्यांनी MBBS केलं. थोडे टाइम त्यांनी प्रायव्हेट काम केलं नाजकारांत गोवंतागे त्याच्यानंतर कोंकणला त्याला गावलं आम्ही ಒಟ್ಟುತು कारवारांत मग गोवंतागे ಒಟ್ಟುತು काम केलं. ती काही यक्षगानांत तिला यक्षगानाचे मला संपूर्ण त्याला ಬೆಂಬಲ देतो ಅಂತ सपोर्ट देतो ಅಂತ त्याला यक्षगानांत ह्या नाही तर भजन आध्यात्मिक आहे मस्त आहे असं. आता तुम्ही निवृत्ती झालसात काहीतरी पुढे यक्षगानाच्या बघे काहीतरी करलव्या म्हणायचे एक काहीतरी योचने आधीपासून होत्या तुमच्या. माझे एक महादाशा काय सांगेल तर एक यक्षगानाच्या बघे एक मला PhD करले हाणायचे होते ते अजून सर झालं नाही सर त्याच वयाचं निर्बंध नाही सांगतात तर ಶಿಕ್ಷಣಸ ವಯಸ್ಸು ಅಡ್ಡಿ ಖಂಡಿತೇನೆ मनोबल मनोस्थैर्य आणि एक आसक्ती असल्या तर खंडित खैल एक एजंतो आम्ही खैल प्रायंतो आम्ही खंडित शिक्षण करले खंडित होईद. तुम्ही यक्षगानांत साधारण खैल रीतीच्या पात्र करीत होत्यात. मी अगदी पुढे शिकल्यापर्यंत माझे एक 10 वर्ष डिग्री होऊन सर मी स्त्री पात्र करीत असो. माझे रूप आणि माझ्या हाईट त्याला मॅच होतो मग माझ्या हाईट वाढाले म्हणून मी स्त्री पात्र कोणाचं सोडलंय. मस्त हाईट असलं मी स्त्री पात्र करताना अगदी पुढल्या प्रसंगांत कृष्णार्जुन काळगाच्या रुक्मिणीचे एक 4 पद्याच्या प्रसंगाचे मी पात्र केलंय ते असं प्राइज म्हणते त्यानंतर मला सेकंड प्राइज त्या 4 पद्याच्या पात्रास गावते अगदी पुढे फर्स्ट माझ्या आणते त्याच्यानंतर तुम्ही बहुमान घेतल्या देवीचे ते एक अनुग्रह. साधारण कितले यक्षगानांत असुर पाठ केला होईल तुम्ही. मी त्याचे एक लाख ठेवलं नाही एक अंदाज सांगायला गेलं तर एक 750 ओर पात्र आणि का ताळमधल्यानंतर अर्थ सांगाल सांग 750 म्हणताना निजहून तरी ठरले एक संख्ये तिथल्या यक्षगानांत पाठ केलसात म्हणताना आमच्या एक समाजांत यक्षगानांत कितले पुढे गेलसात म्हणून वीक्षकांच कळत. आता साधारण खैल यक्षगान तुम्ही प्रसंग चढ करूनच्या खैल. मी सौम्य पात्र आध्यात्मिक ಒಲವು असलेला पात्र तड करता ಕುಶಲವಾಚೆ ಎಮ್ಮೆ ಹೆಗ್ಡೆ ಬರಲ್ಲ राम त्या एक सुमार एक 50 रामा पात्र केलसा आणि एक थई गोकर्ण ಅಂತ एक भब्बा होते हावगडी म्हणून ते भब्बांच्या लवाकुश मी राम त्या परिसरांत त्या एक शंभू हेगडे मेल्ल्यापर्यंत प्रसंग थोडा पाठी पडला केरेमन शंभू हेगडे त्याच्यानंतर आमच्या प्रयोग बघून ह्या प्रसंग आता मस्त चालतीन राहील. मग बलराम कौरव गदायुधाच्या कौरव ಕೆಲಸ मी ಸಾಮಾನ್ಯನು ಅಗ್ಯ ತರच्या प्रसंग ಕೆಲಸ हास्य एक सोडून पूर पात्र ಕೆಲಸ कंसोदाचे कंस ಕೆಲಸ उग्रसेन मस्त पात्र असले ಕೆಲಸ हास्य पात्र असो तुमच्या थोडे हाईट होय प्रॉब्लेम राक्षस पात्र ಕೆಲಸ मी हास्य पात्र केलं नाही. माझे एक अभिप्राय आता दिस गेल्यासारख्या आधुनिक मनोभाव चढ येईसारखे यक्षगान आधी पौराणिक प्रसंगात घेऊन यक्षगान होत होते. आज त्या यक्षगानाचा प्रसंग ऐकला तर यक्षगानांत चलांचे ಕೆಲವು सन्निवेश बघले तर हे आधुनिकते यक्षगानांत हवे नाहीतर आधुनिकते यक्षगानांत एक समंजस म्हणून दिसता तुम्हाला. आधुनिकते आजच्या दिवसात काय झालं एक यक्षगानाचे एक भाग होऊन गेलस आधी पुढे त्या प्रसंगाಗೆ बरेताना सीता नदी गणपती शेट्टी असती ह्याने बरेताना सामाजिक आधुनिक प्रसंग बरेताना त्यांचे एक पुराणाच्या लेप ठेवून आवरण ठेवून करीत होते तसं म्हणून त्या एक मस्त आभास दिसत नाही ते आत्ताच्या ह्या किटला सांगाल तर यक्षगान उगत नाही सा भागा होऊन गेल तर त्याच्या उगत नाही सा. माझ्या अभिप्राय प्रकारे आम्ही दल्ला तिथलं आमच्या पौराणिक प्रसंग असं ते बोलावू देवलाय. मी 99% पौराणिक प्रसंगात करून सामाजिक प्रसंगात आईल तर मी हात जोडून सांगता मला पात्र ते करले मना आता यक्षगानांत आम्ही बघीसारखे थोडे राजकीयचे आणि सामाजिक जीवन तो हुंच्या एक घटने यक्षगानांत हाडून त्याचे एक काय म्हणतात टॉन्ट देऊच्या सारखे
होय, होय. तसा जेवण ते असा त्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय कसा माझे प्रामाणिक अभिप्राय सांगायला आनंद तर त्या खैलू यक्षगान सांगत नाही यक्षगानाचे पात्र आम्ही काय असं त्या पात्र करले आम्ही ते प्रकट होल नव ते उघडे उघडे होय, दोघं बगळे बगळे राग म्हणतात बोलान बोलान अभ्यास असल्यांचं होय होय आत्ताच्या हाडून बोलायला एक त्या एक गावल्यासा होय आम्हाला पात्रचे हिडित केदा उणा होता त्यात आम्ही ह्या बदल विषय दानता होय. पात्राचा संपूर्ण एक अनुभव असेल तर त्यात पात्राच्या मुखांतर आम्ही आणि दाना करला होता आमचे पुराणाची कथा आज उर्लिसा म्हणून झाले तर त्या यक्षगानात मात्र ಖಂಡಿತ ನಾಟಕವೂ ಅತ್ತ ಆಧುನಿಕತೆ ಮಸ್ತ್ वाळलेलं सा आदिल्ली पौराणिक नाटक ಬಹುಶಃ आता नाहीच म्हणाले होईत आम्ही अगे लहान असताना स्कूलांतो आमचं पौराणिक नाटक करीत आता स्कूलांतो पौराणिक नाटक नाही माझ्या पी होन्सर मी नाटकांत करीत ಅಂತ हा हो आता करीत नाही नाही, सध्या. नाही. हा. तर निजवून तरी यक्षगानांत पौराणिक लेपन असल्या तरच चोकोट म्हणांचा तुमचा अभिप्राय ಖಂಡಿತ आणि मेळांत काहीतरी तुम्ही मी ಮೇಳಂತ ಹಟ್ಟಿ ಅಂಗಡಿ ಮೇಳಂತ ರಂಜಿತ್ ಶೆಟ್ಟಿ म्हणून त्यांनी मला अवकाश देऊन ಕೆಲವು अतिथी पात्र देतात मग एक त्यांनी सांगायचे का सांगाल तर त्यांचे कोणतरी कलाविदांनी सडन हात दिल्यानंतर तर मला फोन करतात करून मग परंचित एक उडुपी कृष्ण मठ ಅಂತ पांच दिवस जुन्या पौराणिक प्रसंगात मला एक प्रधान पात्र देऊन त्यांनी भारी एक खुशीचे एक अवकाश दिले त्यांनी आता निजवून तर तुम्ही निवृत्ती जीवन चालत असत ह्या निवृत्ती जीवनांत तुम्हाला अवकाश ऐल्या तिथल्या तुमच्या एक हव्यास आणि तुमच्या सुप्ता प्रतिभे म्हणांच्या नाही की म्हणतात तुम्ही प्रतिभा अनावरण करून जालच ऑलरेडी तर निजवून तर तुम्हाला एक चोकोट अवकाश आता ಅದು सर कामाच्या मध्ये तसा लागे अवकाश ऐल्या त्या दिवसांनीच तुम्हाला जावले होते ना आता एक निवृत्ती जीवनांत त्या हव्यास आणि को पुढे होरायला मस्त अवकाश आता असा आणि आत्ताच्या दिवसांत बहुशा यक्षगानाच मस्त जण आसक्ती देन तसं थोड्या समय यक्षगानात तिथला आसक्ती नाही ते आता थोड्या आसक्ती देन तसं म्हणून येवत मी आता साधारण तुम्ही खै खै अगे यक्षगान करतात स्थळीय होऊन नाहीतर बऱ्याच जिल्हे सो जाणतात आता सामान्य ಸ್ಥಳೀಯ होऊन मग ಬಾಂಬೆ ಅಂತ ಕೆಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮ असतात यक्ष वैभव म्हणून एल्लारचे व्यंकटराय भागवतांचे पूत शंकर नायक ते माझे आत्मीय ते त्यांचे कार्यक्रम मला जावले भंग दिल तर ते येवलत म्हणून ಒತ್ತಾಯ करतात असं ಬಾಂಬೆ कार्यक्रम असतात बँगलोर ಕೆಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮ दिलसा मग थर्ड वन मी गावांत तो कुंदापुर सोनू धावणी मग दूर दल तर मी सांगता मला येवले भंग ಅಂತ म्हणून मी दन नाही म्हणजे तुम्हाच धाकली कितले मला दोघा पोटसी थोरल्या अंडर ते त्याचे MBBS करून MD सायकॅट्री करतात वर्ड दलसा त्याले दुसरं माझे पूत तो त्याचे इंजिनिअरिंग करून आता काम करतात सॉफ्टवेअर इंजिनियर तो तुम्ही दंपती सारखे धाकली व एक इंजिनियर एकले डॉक्टर त्याच काहीतरी ह्या यक्षगानांत आसक्ती असा हा माझ्या अंडर भरतनाट्य ह्या करून त्यांचं एक्झाम पास केलं ना मग कंटिन्यू ते त्यांच्या कॉलेज ते करीत होते मग डॉक्टर त्याचे मस्त बिझी असेल आणि प्रोग्राम आगे देवले झालं नाही मग आधी बाहेर कारवारांत असताना त्याचे स्कूल डेस ह्या स्कूलिंगच्या टायमर मस्त प्रोग्राम देत होते लोकल प्रोग्राम देत होते मग पूतू यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ त्याला आसक्ती लहान असताना ಕೆಲವು दक्कಲ पात्र केलते त्याले मित्त केलं एक दक्कला मिस्टेक सांगेल तर मी यक्षगान शिकायला मग गुरुमुखेनं शिकायला म्हणून मी एक त्याला शिकायला नाही तसे म्हणून त्या उरानात गेलं तसं यक्षगान त्याला शिकायला झालं नाही तुम्ही इतल्या वर्षासून यक्षगान करत असत विविध वेश घालत असत साधारण कितल्या खैलग्य प्रसंगांत केलसात तुम्ही मी स्त्री वेश सांगायला झालं तर द्रौपदी प्रतापाच्या द्रौपदी मीनाक्षी कल्याणाच्या मीनाक्षी कृष्ण पारिजाताच्या सत्यभामे सुधन्वार्जुनाचे प्रभावती यक्षलोक विजयाचे पद्माक्षी कविरत्न काಳಿದಾಸचे विद्याधरे ಹೇಗೆ ಪಾತ್ರ ಕೆಲಸ ಮಗೆ ಪುರುಷ ವೇಷಂತ ಕೃಷ್ಣಾರ್ಜುನ ಕಾಳಗ ಅಂತ ಅರ್ಜುನ ಕೆಲಸ ಕೃಷ್ಣ ಕೆಲಸ ಸುಧನ್ವ ಕಾಳಗಕ್ಕೆ ಸುಧನ್ವ ಕೆಲಸ ಅರ್ಜುನ ಕೆಲಸ ಹಂಸಧ್ವಜ ಕೆಲಸ ರುಕ್ಮಾಂಗದ ಚರಿತ್ರೆ ಅಂತ ರುಕ್ಮಾಂಗದ ಕೆಲಸ ಭರತ ಕೆಲಸ रुक्मांगದ चरित्र एक भारी एक विशिष्ट झाला प्रसंग मग मारुती प्रताप अंत बलराम लवकुश अंत राम असं मस्त कथानायकी कथानायकाच्या मी त्या सोडून साईड पात्र नाही साईड मी एक सांगाल तर मी खैवद अंतर मला पात्र खैल अद्दी देवला येऊ देत मी एक बॉम्बे गेला तर खैला दिले त्यात इन्व्हॉल्व होऊन बॉम्बे इथं गेला तर काय झालं मला मुख्य पात्र खैला बोलले थंय आणि खैला एक किरात पात्र करताना ऐल्लं नाही
त्यांनी सांगले किराता पात्र करला तुम्ही येणार नाही मी कुठले किराता पात्र करून कलसा म्हणताना त्यांचं पात्र मुख्य नाही आम्ही अभिनय करूनच्या मुख्य होय. खैल झाल्या तर त्या जणांचं आम्ही आकर्षण करले होतं आमच्या आम्हापील त्या प्रतिभा असल्यावर तुम्ही आता इतल्या वर्षा लागायचं यक्षगान करतात यक्षगान सोडून बदल खायला घ्या हवी असं तुम्हाला मला थोडं फोटोग्राफी नेचरच्या ಬಗ್ಗೆ एक हे असं मी फोटोग्राफींत माझे सुमारे एक 20,000 फोटोस फ्लवरचे नेचरचे ಹೇಗೆ असं फोटोग्राफीन थोडं असं मग त्या सोडून माझे स्वच्छता अभियान त्यांत आमचे भारत सरकारान स्वच्छता अभियान करूनच्या नद्दी माझे आमच्या स्कूलान काय करीत होता त्या एक पुढे येऊन आम्ही कोंकण रेल्वेच्या कॉलनीत 1998-99 ಶ್ರಮದಾನ ಕರೀತ ಥರ್ಲೆ ಮಟ್ಟನಿ ಮಗ ಅಗ್ಯಾನ್ಸ್ ಹಾಕೋರು ಕಾರವಾರ ಅಂತೂ ಅಸೆ ಅಗ್ಯಾನ್ಸ್ ಒಟ್ಟು ಕरून ಶ್ರಮದಾನ करीत होता त्या एक माझा हव्यास स्वच्छते निजवून तरी आजच्या दिवसाच अग्यांसो त्याच्या ಬಗ್ಗೆ एक काळजी हव्या त्या हव्यासव हव्या त्या स्वच्छतेच्या ಬಗ್ಗೆ म्हणता तुम्ही उद्योगीच ಕೂಡ सौद्योगींच्या ಒಟ್ಟच सौद्योगी गावांतल्या सगळे ಒಟ್ಟು करून पॉट्सन्स स्कूलच्या पॉट्सन्स ಒಟ್ಟು करून असं करत होता आम्ही आणि बदल खैलगे हवी असा आणि माझे एक हव्यास आध्यात्मिक फील्ड थोडं मला वळवतं असं ते कारवारांत श्री सत्यसाई ते एक ऑर्गनायझेशन मग रामकृष्ण थंय जाऊन ಕೆಲವು कोटी सगळे जाऊन आश्रम होय शारदा मठाने रामकृष्ण आश्रम थंय जाऊन दखल्या कार्यक्रम असं ते मला एक रिसोर्स पर्सन म्हणून बोलत होते आध्यात्मिक भाषण करीत होते आध्यात्मिक भाषण आध्यात्मिक म्हणताना खैल रीतीच्या आध्यात्मिक तुमच्या आता योगा त्यांतो असतात योग ಅಂತೂ आम्ही आधी पुढे सिद्ध समाधी योग म्हणून म्हणते ते आम्ही मीनिक माझ्या श्रीमती ಒಟ್ಟು कारवार ಅಂತ 97 सुनो सुमाರು ವರ್ಷ त्या एका प्रोग्राम कंटिन्यूस करीत होता ते एक परिपूर्ण आरोग्य तुम्ही तरबेती होते नाही आम्ही ते ऑर्गनाइज करीत होतो आधी आम्ही जॉईन झाला मग ऑर्गनाइज करीत होता त्याच्यानंतर त्याच्यात बदल ह्या द्यायला मग आर्ट ऑफ लिव्हिंग त्याच्या कार्यक्रम करीत होता आम्ही त्याच्यानंतर रामदेव बाबा त्यांचे कार्यक्रम करीत आर्ट ऑफ लिव्हिंग याच्या मी एक त्यात मस्त इन्व्हॉल्व होऊन असा त्यांच्या कार्यक्रमात सगळ्या जाणता योगा मस्त करले गेले नाही तरी बेसिक केलस योगाच्या आत्ता करता तुम्ही योग माझ्या थोडे ह्यादल उण्यादल्स माझ्या श्रीमती कस्तुरी ते रेग्युलर योगा करतात हे करून मग आणि आध्यात्मिक आहे ಅಂತ मी सत्यसाहित्य ಅಂತ आम्ही सोशल वर्क ಹೇಗೆ मस्त करता त्या खाली स्पिरिच्युअल त्या आहे स्वच्छता मग स्कूलच्या पॉट्सन्स अवेअरनेस मानवीय मूल्याचे शिक्षण फोटोन तुम्ही थोडे बघले स्कूलचे पोर्शन्स बुक्स देऊनचे हा त्याचा कार्यक्रम बघले मी त्या तुमच्या पर्सनल होऊन करता असतात वैयक्तिक होऊन करता असतात काहीतरी चांगल्या संस्थेच्या वतीतून थर्ड वैयक्तिक होऊन करून मी सामान्य सांगाने घेण ना तर काय असं मी आधी सांगार की मी मस्त भंगाने ओर राहिला मला मस्त हेल्प केलंय आमच्या म्हणजे भावाने हे केलंय मग मी इंजिनिअरिंग शिकताना मला एक कॅल्क्युलेटर एक 65 रुपये असलं ते आमच्या गावातले कोणी आणून दिले एकट्याने एक पॅन्ट मला अनेकट्याने कोणी आमच्या नेबरांनी फॉरेनर्स गेले त्यांनी दिलं म्हणजे मी समाजासन काय घेतलं असं त्याच्या थोडं तर पार्टी द्यावलं म्हणून आणि एक RSB संघ त्यांनी आम्हाला स्कॉलरशिप देत होते बॉम्बेची GS संघ ह्यांचे चेन्नई स्कॉलरशिप देत होते माझ्या एक मनात काय आम्ही काय घेतलं असं त्या थोडं तर पार्टी देवलं म्हणून तसं वैयक्तिक मी करीत असत आधी शिकले अगदी मस्त आता तुम्ही एक सरकारी उद्योग त्या चोकोट रैल्वेच्या इलाख्यांत उद्योग आता निवृत्ती जीवन अंत हे एक समाज सेवे अगे करूनच्या देवांती शक्ती दिलसन त्या करीत रवंच्या निजवंतरे चोकोट तुम्ही त्या स्कूलची पोडशी म्हणताना काही तुमच्या एन्नेवळीचे तुमच्या गावांतलेचा बदल काही नाही ना मी म्हणजे परिसरच खैलोस ह्यादल नाही कारवार अंत अंकोला ಹೊನ್ನಾವರ होय मग ಕೆಲವು जण असे सांगतात असे एक काही पोडसे त्यांचे केला भारी बंग असा त्या मला वर्तमान गावल तर माझ्यादल्ले म्हणजे ते हा नाही हेल्प करीत असता आम्ही केलेल्या काम मस्त प्रचार देऊनच्या त्या ह्या नाही तुम्ही येले मर्या काय ते म्हणसारख्या तुमच्या तिथल्याच तुम्ही काम करीत आता विचारलेल्यानी सांगलं तर तुम्ही इतल्या वर्षाला गे ते यक्षगाना फील्ड अंत इथलं काम केलं इथलं साधने केलं तुम्हास बहुशा मस्त प्रशस्ती आणि सन्मान आगे गावल्ले असतात सन्मान ಹೇಗೆ ದಲ್ಸತ್ತೆ ಖುಷಿ ಅಸತ್ತೆ ಅಂತ ಮಸ್ತ್ ಖುಷಿ ಅಸ साधारण खैल खैलगे अद्दी मला सांगेल तर कारकळा साहित्य संमेलन ह्यांचं होय तालुका मठाच्या ह्यांचं त्यांत मला रेकॉग्नाइज करून सन्मान केलं त्यांनी
कारवार ಅಂತ ग्रोवर्स क्लब म्हणून इंटरनॅशनल क्लब होते ते सेवा ऍक्टिव्हिटीज जातात त्यांसून सन्मान केला त्यांनी सत्यसाई त्यांसून माले सन्मान जालसा बॉम्बे 100 बोचे ह्या जालसा मग कारवारचं सेवा अवॉर्ड म्हणून माले नेहरू युवा केंद्र त्याच्यात ह्यासून गावचा मग असं मस्त कोळीचं आणि एक मुख्य सांगितलं कडतो मंजुनाथ भागवत आधी ह्यांत धर्मस्थळ मेळ्यांत प्रसिद्ध भागवत असले त्यांच्या नावाचे प्रशस्ती माले दिलसेनी असं मस्त सन्मान खुशी असत तुम्ही काम केल्याचं त्या एक सन्मान घेताना तुमचं एक ಹೆಮ್ಮೆಚನ चढ सार्थक धन्यता भावने सार्थक भावने ಅಂತ म्हणताना मी काम केल्याच आणि शोधून दिलसनी म्हणत तुम्ही यक्षगानाचे ಒಟ್ಟ तुम्ही हे करूचं झालं तर तुमचा सन्मान एक हे इंगड आता यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी सभे समारंभ असल्यावर थई तुम्हाला बोलले भाषण करले तसला सगळे बोले तसं मस्त बोलत आता यक्षगानाचे ಕೆಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮ असतात मेळाचे हांतो बाकीच्या सन्मान करताना माले बोलत आता फेरडूर मेळाचे 2-3 कार्यक्रम असतात फेरडूर मेळाचे यजमानाचा सन्मान करले कलाविदांचा सन्मान करले तसं बोलणे ह्या करतात मग अशक्त कलाविदांस ಕೆಲವದಾंस हेल्प करताना त्यांत ह्या करतात मी तुम्ही ठरलेत म्हणून सांगता माझे एक ह्या म्हणते आधीपासून एक अशक्त कलाविदान त्यांच्या घारा जाऊन त्यांचं एक भेटान माझ्यादले एक आर्थिक सहाय्य त्यांचं देऊन म्हणजे एक तसं अशक्त कलाविद आमच्यात मस्त असं की त्या म्हणताना आमच्या समाजात कलाविद नाव ठरला असता एकूकले आर्थिक होऊन तीरा दुर्बल असतं आम्ही कळलेल्या म्हणता एकूक लेखनांत त्यांच्या पाटल्या परिस्थितीत त्यात यक्षगान कलाविद म्हणून नाटक रंगभूमी कलाविद मस्त जण आर्थिक होऊन तीरा दुर्बल असतं इवन फिल्म फील्ड असो त्या ह्या नाही फिल्म ऍक्ट्रेस हो आधी अगे मस्त भंगात दिस काढलेल्याचं तसं असताना एक त्याच अशक्तांचं हेल्प करूनच्या मस्त चोकोट थोड्या कलाविदांचं काय म्हणताना सरकार असून एक काही भत्ते गावांचे असतात त्यावं गावत नाही मासिक भत्ते गावांचे असतात त्यावं गावत नाही तसाले परिस्थिती असं त्या निजहून तरी चोकोट काम आणि एक मी ऐकल्याचं तुम्ही यक्षगान कलाविदांचं तेव्हा मेरू कलाविदांचं घरी बोलेन त्यांना सन्मान करूच्या हा त्यांच्या घरी जाऊन तुम्ही सन्मान करूच्या काय एक आधी ते म्हणजे वयोवृद्धांचं तसं त्यांच्या घरी जाऊन करीत होतो मी आता आमच्या उडपीन ते घार बांधलेल्या प्रांत कलाविद आमच्या घार आयले तड होऊन आयल्यांचं एक दक्कल मठाचे एक गौरव घारा देऊनचे एक संप्रदाय ठेवून घेतला आम्ही साधारण कोण विद्याधरा जलावळ्ली फेमस आत्ताचे एक हे असं कोटा शिवानंद अनंत पद्मनाभ पाठक मधलेगार ते आमच्या माळाचे आहेत त्यांच्यावरती NG हेगडे शंकर रायकाच्या त्यांच्या टीम ಹೇಗೆ एक 10-15 जणांचं घरा एक दोन सर 2 ವರ್ಷ सन्मान ಕೆಲಸ ವರ್ಷ बोलतात हा काहीतरी ते आइल्ले त्यादा एक निगदित नाही ते कदा त्यांच्या आइल्ले त्यादा मी एक त्यांचं त्यांच्या ह्यांत तुमच्या ಬಗ್ಗೆ कसले काहीतरी मेಚ್ಚುಗೆ तसं सांगायचं असं सांगायला नाही यक्षगानात मला एक सांगाल तर मस्त तृप्ती देऊनच्या काय सांगाल तर ते एक आत्मीय वातावरण मग मी अग्यास काय सांगितलं यक्षगान कलाविदांचं प्रीती करले मग त्यांच्यावर यक्षगान फील्ड असून मला मस्त एक प्रीती गावलसा आणि एक गौरव गावलसा आता मी मुंडली सांगल्या बघा थई मी क्लास करताना थई असले पुरा माझ्यान थोरले वयस्सनी दखले पोटसे असले म्हणे आजव मी गेल तर ते गुरु म्हणून पाय आपडले म्हणून नाही ते एक आत्मीयते काय असतात त्या एक भारी एक आहे मग ते निरक्षर कुक्षित एक असले ते अक्षराभ्यास असले नाही त्याच एक शिकेले एक तृप्ती असतं आणि तुम्ही शिकेले पोटशे पुढे जाऊन ठरले कलाविद हुले होते त्याने चुकोट यक्षगान करताना चुकोट पात्र निर्वहण करताना त्यांत तुम्हाला निजाऊन तरी ठरली एक तृप्ती गावतं मी शिकायला झील मी शिकायला चेडू म्हणून एक तृप्ती गावांचा असा एक खैल तरी यक्षगानाचा एक पार्ट आमच्या वीक्षकांस मी बोलान दाखल होता यक्षगानाच्या विद्याधराच्या ಬಗ್ಗೆ सांगता मला मी ह्याच्या ಬಗ್ಗೆ तयारी केला नाही तसे म्हणत विद्याधरे ते कविरत्न काळिदास ಅಂತ ते वरड म्हणतात त्याला मोस होणे हवंचे ठरलं एक विद्यावंत म्हणून त्याला वरड हवंचे त्याच्या मी आता ಆಟ करून एक 2 सांगता ಅದೆಂತಹ ದೌರ್ಭಾಗ್ಯ ನನ್ನ ಪಾಲಿಗೆ ಬಂದು ಹೋಗಿತ್ತು ಜೀವನದಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಮಹತ್ವಾಕಾಂಕ್ಷಿ ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಪತಿಯನ್ನು ಸೇರಿ ವಿದ್ಯಾವಂತನಾಗಿರುವಂತಹ ಪತಿಯನ್ನು ಸೇರಿ ನನ್ನ ಭವಿತವ್ಯವನ್ನು ಕಾಣಬೇಕು
ನನ್ನ ಜೀವನವನ್ನು ಕಟ್ಟಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂಬುದಾಗಿ ಭಾವಿಸಿರುವಂತಹ ನಾನು ಈ ಮೊದಲ ರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಅದೆಂಥ ದೌರ್ಭಾಗ್ಯದ ಕ್ಷಣಗಳನ್ನು ಕಾಣುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಮಂದನನ್ನು ಒಬ್ಬನನ್ನು ಮದುವೆಯಾದಂತಹ ದೌರ್ಭಾಗ್ಯವತೆ ನಾನಾಗಿ ಹೋದೆನಲ್ಲ. ಛೇ, ಅದ್ಯಾವ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮಾಡಿರುವಂತಹ ಪಾಪದ ಫಲವು. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನನ್ನಂತಹ ಭವಿತವ್ಯವನ್ನು ನಾನು ಏನು ಭಾವಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೆನೋ ಆ ಸೌಧವು ನುಚ್ಚು ನೂರಾಗಿ ಹೋಗುವಂತಹ ಒಂದು ಅವಕಾಶ ಬಂದು ಹೋಯಿತಲ್ಲ, ಸೃಷ್ಟಿಯಾಗಿ ಹೋಯಿತಲ್ಲ. ಇರಲಿ ಅಂತೆ, ಇರಲಿ. ಕೈ ಹಿಡಿದಿರುವಂತಹ ಪತಿಯನ್ನೇ ಆತನು ಉತ್ತಮ ಆಗುವ ತೆರದಲ್ಲಿ ಆತನನ್ನು ನಿರ್ಮಿಸುವಂತಹ ಹೊಣೆಯನ್ನು ಹೊತ್ತು ಸತಿತ್ವ ಅಂದರೆ ಏನೆಂಬುದಾಗಿ ಪ್ರಪಂಚ ಮುಖಕ್ಕೆ ತೋರಿಕೊಡುತ್ತೇನೆ. तुम्ही यक्षगानाच्या पाठ करताना तुमच्या सोर इथले पुढे जाणतं निजून त्या यक्षगानाचे एक ध्वनी म्हणांचे कंप्लीट बदलावणे होता म्हणून ह्या तुमच्या स्वरांत ऐकता मला अग्यो सांगतात तुम्ही बोलताना इतकं सॉफ्ट बोलतात. तुम्ही पात्र कमसा गेलं पात्र कसं करतात इन्वॉल्व होता एक. आता पुढल्या दिवसांत यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ काय करू लेवे म्हण काहीतरी एक तुमच्या कानासू सपान असा मी आलसच करलेवे यक्षगान क्षेत्रात हेच करलेवे म्हणांचे काहीतरी नाही. तसं ठरले काही मी एक संकल्प काही ठेवून घेतला नाही सर. एक दल्ले इटलं म्हटस मी आता यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ मी शिकेल तर मी त्यात परिपूर्ण नाही. मला ಗೊತ್ತसले एक बिंदू मात्र एक गुरु तिथल्यात ಗೊತ್ತसांचे तर मला काय गोष्ट एक 10 जणांना शिकेन यक्षगानाचे आमचे मूल काय म्हणते म्हणजे संप्रदाय म्हणजे बदलावणे होत असता तर दल्ले इथल्या आधी काय म्हणते त्या एक आशयाचं भंग येण्यासारखे यक्षगाना पुढे होरल्या म्हणून 4 जणांना पसारा करला म्हणजे एक अभिलाषा समाले. आता थोडे फोटो घालतस ते कसले म्हणून एक आमच्या वीक्षकांना सांगा. ह्या माझे बलरामाच्या पात्र मारुती प्रतापंत. ह्या शूरसेना म्हणून मीनाक्षी कल्याण अंत मीनाक्षीचे आज्या त्याला मीनाक्षीला नाही त्याला आज्याला परिचय असत नाही त्या एका संदर्भाचे आहे. काश्मीराचे राजा हो. ह्या रुक्मांगदा चरित्रे प्रसंगांत पूजा रुक्मांगदा हे आमचे गुरु श्रीनिवास भट ह्या पात्रांत मस्त फेमस होते. यक्षगान करीत होय होय. त्यांनी रुक्मांगदा करताना मला मोहिनी करंचे एक अवकाश का होते. त्याच्यानंतर मी रुक्मांगदा पात्र केले. ह्याच बारे एक मालो नाव असं ह्या पात्रास. हे अक्रूर भक्तिपूर्णदल्ले कंस वधेचे अक्रूराचे पात्र. ह्या माझे सुग्रीवाचे पात्र हे कुमटांत केले. वाली सुग्रीव वाली सुग्रीव राम तीनो पात्र मी करता. ह्या माले कारवारांत सेवा आवड सांगल्या त्यांत थंयचे SP हेगे असत त्यांत माले सन्मान करत असत आणि काय हे कलारश्मी त्यांचे सूर्यरश्मी कला लोक त्याच आम्ही अद्दी पुढे ते थोरल्यात भरतनाट्याचे त्यांचे संस्थे त्याच मूल अवकाश दिले आमचे कोंकणच्या कॉलनीत आम्ही तसं त्यांचं एक भारी एक आमच्यावर अभिमान असता. ह्या ग्रोवर्स क्लब कारवारांत ते आमचे माजी शासक MLA GN भट. ह्या मी मुंडली सांगले ना थंय मागताना क्लास करता परंतु त्यांचे शाळा वार्षिक असताना एक 3 घंट्याचे त्यांचं यक्षगान पूर्वरंगाचे आम्ही कार्यक्रम करते त्यांत एक माले त्यांनी सगळ्यांत गौरव दिले. त्यांनी ह्या साहित्य नाही ಎಣ್ಣೆಹೊಳೆ ಗಣೇಶೋತ್ಸವ ಸಮಿತಿ ಅಂತ ಮಾಲೆ ಸನ್ಮಾನ ಎಣ್ಣೆಹೊಳೆ ಅಂತ. ह्या बॉम्बे अंत ते हेरंजालू तेगे असताना ह्या शाळे तुम्ही सांगितलं नाही स्कूल अंत पोर्शन्स थोडे बुक्स हेगे ते मस्त पुअर पोर्सेस त्यांचं बुक्सचे अवकाश ह्या एक अनुकूल नाही त्यांचं दल्ले इटले विद्यादान श्रेष्ठ दान म्हणण्यासाठी विद्यादान ಕೆಲವು कोडीस आमचे फ्रेंड्स माले हात जोडसेलेच ಒಟ್ಟು. ह्या स्वच्छता अभियान सामान्य काय सांगाल तर आम्ही पुढे राहून फोटो मात्र काढता आम्ही तसं नाही. मी गेल तर माझे ड्रेस चेंज करून कंप्लीट होऊन सर मग इन्व्हॉल्व होईत प्रशस्ती. हे एक गंडू कले म्हणचे प्रसिद्धी घेतलेल्या यक्षगान कलाक्षेत्रांत सुमाರು 44 वर्षाचे एक अगाध सेवे दिल्ले तुमचे एक सपान पुढल्या दिसांत ह्यांत PhD करलेवे म्हणचे तुम्ही खंडित हे PhD करा. गावांतल्या जणांच्या समाजाच्या जणांचे प्रोत्साह बेंबल तुम्हाला गावन दी
ह्या विषयांत देवाचे अनुग्रह कितें म्हणटा तुम्ही एक आध्यात्मिक वलवसल्ले व्यक्ती देवाचा अनुग्रह तुमस गावंदे म्हणून शुभ हारैके देत आसा. तसंच ह्या यक्षगानाच्या तुमची काय सेवा आसा हे अनवरता पुढे जाऊन दे. फुडल्या दिसांत आनिको तुम्ही ह्या क्षेत्रांत साधने करूंचे अवकाश गावन दे. ह्या एक तुम्ही घेतलेल्या शिक्षणा यक्षगान तरबेती काय आसा तुम पिल्सून मस्त जना तरबेती घेऊन तेवो मस्त साधने करीसारखे पुढल्या दिसांत होंदे म्हणून शुभ हारैके करीत ह्या एक कार्यक्रमास आमच्या विश्व कोंकणी केंद्राचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओचे यूट्यूब चॅनेल्स येऊन तुमचे बाल्य तुमचे उद्योग क्षेत्र आणि तुमचे एक ह्या एक यक्षगान कला क्षेत्राचे पूर्ण विषय व विवर होऊन आमच्या वीक्षकांत सांगान दिलं परिचय करून दिल्यात. त्यास आमच्या ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या तर्फेसून विश्व कोंकणी केंद्राच्या तर्फेसून तसंच यूट्यूब चॅनेलच्या तर्फेसून आणि समस्त कोंकणी बांधवांच्या तर्फेसून तुमस धन्यवाद सांगता. एक बॉल आसा आमचे साधने काय आसा आग्यांच्या नदी आमच्या घरच्यांनी ते रेकॉग्नाइज करला म्हणून आज आमचे विश्व कोंकणी केंद्र काय मला एक अवकाश गावला भारी खुशी होत आसा. अम्मा बाबाचे आशीर्वाद गुरु हिऱ्यांचे अनुग्रह तसेच आमचे आराध्य देव जाल्यार महालक्ष्मी त्याच्या कृपा तसं मी बिंदू मात्रचे कसला साधने केलसा ते एक साधने रेकॉग्नाइज करून मला एक हित अवकाश दिल्यास अग्यांसो मी माझे मनपूर्वक धन्यवाद सांगता. हे यक्षगान कಲೆ काय आसा ते एक परिपूर्ण दल्लेದ ಕಲೆ ಮಾನಸಿಕದಲ್ಲ ಆರೋಗ್ಯ आमच्या दैहिकदಲ್ಲ आरोग्य आध्यात्मिकदಲ್ಲ ಬೆಳವಣಿಗೆ ह्यास यक्षगान तिथले एक फरलचे एक क्षेत्र सोडला तर बदल खैलो नाही म्हणून सांगता. ह्या ताग्यो एक प्रोत्साह देऊन ह्या कला उरान दे. तसेच आमचे कोंकणी आम्ही राजापुर सरस्वत समाज गौडसर समाज काय यक्षगान मस्त इथे आम्ही कोडगे दिलसा ते अग्यांस जणांस कळणे एक प्रोत्साह आणि बाकीच्या स्फूर्ती होणे म्हणून एक आशय असून माझे धन्यवाद सांगता. धन्यवाद.